सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. तब्बल 30 वर्षांनंतर भाजपचा बुरुज ढासळलाय. कसबा मतदारसंघात भाजपचा मोठा पराभव झालाय. कसबा मतदारसंघात काँग्रेसचे रवींद्र धंगेकर विजयी झाले. रवींद्र धंगेकर यांनी 11,040 मताधिक्य घेऊन विजय मिळवलाय. त्यांनी प्रतिस्पर्धी उमेदवार भाजपचे हेमंत रासने यांना पराभूत केलाय. पहिल्या दिवसापासूनच वादात सापडलेल्या आणि चर्चेत असलेल्या कसबा निवडणुकीचा निकाल अखेर हाती आलाय. कसब्यात काँग्रेसनं ऐतिहासिक विजय मिळवलाय. भाजपच्या पारंपरिक मतदारसंघात काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांनी विजयी मुसंडी मारत भाजपच्या हेमंत रासने यांचा पराभव केलाय. कसब्यात मतमोजणीला सुरुवात झाल्यापासूनच महाविकास आघाडीचे रवींद्र धंगेकरांनी आपली आघाडी कायम ठेवली होती. महत्त्वाची बाब म्हणजे सदाशिव पेठ, नारायण पेठ, शनिवार पेठ या पेठांमधील मतमोजणी पूर्ण झाल्यावर देखील काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर आघाडीवर होते. अनपेक्षित आणि कसब्याच्या इतिहासात कदाचित पहिल्यांदाच घडले असेल. सदाशिव पेठ, नारायण पेठ आणि शनिवार पेठवर भाजपच्या हेमंत रासनेंना आघाडी मिळाली तरी मात्र ती रवींद्र धंगेकरांना पिछाडीवर टाकण्यास फारशी उपयोगी पडली नाही. रासनेंना मिळालेली आघाडी धंगेकरांना मिळालेल्या कसबा पेठ, शनिवार पेठ, मंगळवार पेठ इथे आघाडीवर मात करू शकली नाही. अखेर भाजपच्या पारंपरिक मतदारसंघात काँग्रेसने हिसकावून घेतल्याच्या चर्चांना उधाण आहे. काँग्रेस आणि महाविकास आघाडीचा हा मोठा विजय असल्याचं बोललं जातं.
आणि जनतेने ठरवलं होतं की विधानसभेत रवी धंगेकरला पाठवायचं. पैशाचा जरी पाऊस पडलेला असेल तरी आज मताचा पाऊस पडलेला आहे आणि जनतेने पैशावाल्यांना भीक घातलेली नाहीये हे चित्र आज दिसतंय. आणि करोडो रुपयाचा बाजार झालेला असताना सुद्धा जनतेने मतदाराच्या रूपाने मला आज आशीर्वाद दिलेले आहेत हे पूर्णपणे झालेलं आहे. चंद्रकांत दादा मोठे ते कोल्हापूरला पुण्यात आले त्यांना कार्यकर्त्यांची काय माहिती असणार. अजितदादांचा आला, नाना पटोलेंचा आला, आदित्य शिरोडकरांचा, आदित्य ठाकरेंचा आला, शुभेच्छा दिल्या. 100% ते ज्येष्ठ नेते आहेत, समाजात काम करणारे, 25 वर्ष महापौर आहेत आणि आपलं आमदार आहेत आणि 5 वर्ष खासदार आहेत. त्यांना भेटणे योग्य आहे. माझ्या जनतेला माझ्या मतदार राजाला देतो. प्रचार झाला होता भाजप म्हणजे हिंदुत्वावरती असं काय नाही, हा शेवटचा आधार होता जिंकण्यासाठी. त्यांचे आधार सगळे संपले होते, आर्थिक संपले होते, शारीरिक संपले होते, पोलिसांचं बळ संपलं होतं, निवडणूक आयोगाची सगळी शक्ती संपली होती. मग शेवटची शक्ती म्हणजे त्यांनी हिंदुत्वाचं कार्ड काढलं. पण मी कट्टर हिंदू आहे, पण माझं हिंदुत्व माझ्या वडिलांनी शिकवलेलं आहे. सर्वसामान्य लोकांना, सर्व धर्मजातींना घेऊन जाणं हिंदुत्व माझं. धंगेकरांचा विजय का महाविकास आघाडीचा विजय? हा महाविकास आघाडी आणि जनतेचा विजय. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.